तर गद्दार बदललेले चेहरे बदलले पण विचार नाही. शिवसेना युबीटीचा बॅनरमधून शिंदेंवर हा निशाणा आहे. वर्धापन दिनाचे बॅनर्स लागलेत आणि बंडखोरांवर यावेळी प्रहार करण्यात आलाय. ठाकरेंचे नेते अखिल चित्रे यांच्याकडून बॅनरबाजी करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये ते म्हणतात, गद्दार बदलले, चेहरे बदलले पण विचार नाही, असं त्यांनी म्हटलंय. अशा प्रकारे बॅनरबाजी केलेली आहे. शिवसेना युबीटीचा आज वर्धापन दिन आहे आणि शिवसेनेचा वर्धापन दिन आहे. बॅनरमधून शिंदेंवर अशा प्रकारे आता निशाणा साधला जातोय. तर अर्थातच आज वर्धापन दिनाचा सोहळा होणार आहे. शिवसेनेचा दोन्ही बाजूंचा आज वर्धापन दिन आहे. मात्र बॅनर्स मधून अशा प्रकारे एकमेकांना उत्तर देणं आज आपल्याला दिवसभर अशा प्रकारचे बॅनर्स पाहायला मिळतील वेगवेगळ्या शहरांमध्ये. नुकतंच शिवसेनेच्या 6 खासदारांनी बंड केलं आणि अर्थातच याचा सगळ्याचा उल्लेख या बॅनर्सवर आहे.